संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी तो काँग्रेस असो राष्ट्रवादी असो शिवसेना असो यांना अतिशय चांगल्या पद्धतीने आघाडी मिळालेली आहे. आपल्याला माहित आहे की एक महिन्यापूर्वीच विधान परिषदेच्या सुद्धा निवडणुका झाल्या. नागपूरमध्ये 58 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा आमदार सलग तिथे निवडून होता, तिथे सुद्धा त्यांचा पराजय झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं की मोठ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचा पराभव विधान परिषदेमध्ये सुद्धा झाला. आणि पुढील काळामध्ये आता ज्या ज्या निवडणुका होतील महानगरपालिका असो नगरपालिका असो त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं हे तुमचं चित्र राहणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वयाने त्या नेत्याने काम करते आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे. त्याच्यामुळे जे मुंगिरीला जे फक्त काही मंडळी पाहत आहेत असे शब्द ते स्वप्न पाहण्यासाठी त्यांनी